नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। खूपच चविष्ट असा रवा उपमा आपण बनवणार आहोत। चला तर बघूया कसा बनवायचा ते। रवा उपमा बनवण्यासाठी मी ते 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे। उपमा बनवण्यासाठी आपल्याला जाड रवाच पाहिजे, त्यामुळे आपला उपमा असा छान होतो। मी हा रवा स्वच्छ करून घेतलेला आहे। आपण आता कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचे आहे। त्यासाठी मी साजूक तूप घेतलं आहे। तुपामध्ये आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे। गॅस आपला थोडा कमीच ठेवायचा। खमंग असा आपण आता हा रवा भाजून घेणार आहोत। रवा आपला छान खमंग भाजून झालेला आहे। आता हा एका भांड्यात आपण काढून घ्यायचा आहे। गॅस बंद करायचा। त्याच कढईत मी आता थोडं तेल टाकायचं। 1 चमचा मी मोठा 1 चमचा तेल टाकलंय। गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडी मोहरी घालायची। मोहरी आपली तडतडायला लागली की कढीपत्ता टाकायचा आणि कांदा, 1 छोटा कांदा घेतलाय मी। कांदा 1-2 मिनिटं आपण परतून घ्यायचा आहे। आणि हिरवी मिरची, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे। थोडे वटाणे आणि थोडे शेंगदाणे असं टाकून आपण चांगलं हे मिक्स करून घ्यायचं। मी 2 मिनिटं असं परतून घेतलेलं आहे। सगळं आपलं वटाणे वगैरे चांगले शिजून जातात। आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि हा भाजलेला रवा आपण यात टाकून द्यायचा। हा सगळा मिक्स करून घ्यायचा। गॅस कमी ठेवायचा। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चिमूटभर साखर मिक्स करून घ्यायचे। 1 वाटी मी हा रवा घेतलेला होता, त्याच अंदाजाने मी 3 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण हे पाणी हळूहळू टाकायचं। आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। गॅस आपला आता मी फुलच ठेवलेला आहे। आपल्याला हा रवा आता यामध्ये शिजू द्यायचा आहे। बघू शकता आपण अगदी 2च मिनिटात आपला हा रव्याने पाणी शोषून घेतला आहे आणि आपला रवा असा मऊ झालेला आहे। अजून आपण याला आता 5 मिनिटं असंच होऊ द्यायचं आहे। 5 मिनिटे मी हा उपमा होऊ दिलेला आहे। आता गॅस बंद करते आणि यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आणि आता हा प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं। इथे रवा उपमा तयार आहे। आपण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।